हाय हॅलो एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण मसूरची डाळ बनवणार आहोत. तर इथे मी 1 वाटी मसूरची डाळ अशी छान शिजवून घेतलेली आहे. इथे बघू शकता. तर त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला लसूण कुटून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि मसाले. तर चला आपण मसूरची डाळ कशी बनवायची ते बघूयात. तर आता मी इथे गॅसवर पातेलं ठेवून घेणार आहे. तर चला आपण डाळ बनवण्यासाठी इथे गॅसवर पातेलं ठेवून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता 2 चमचे गोड तेल टाकून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण 2 चमचे तेल आपण आपल्या अंदाजानुसार तेल टाकून घ्यायचे, 2 किंवा 3. इथे मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. अर्धा चमचा राई टाकून घ्यायची आहे. तेल तापून झालं की अर्धा चमचा जिरे आपले छान असे तडतडून झाले की लगेच लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण छान असा लाल होऊ द्यायचा म्हणजे छान फोडणी येते. लसूण आता छान असा लाल झालेला आहे. इथे बघू शकता. कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरला पण असं छान परतून घ्यायचं आहे. तर चला आपण आता मसाला टाकून घेऊया. आता मी पाऊण चमचा हळद टाकते आणि 1 चमचा लाल तिखट आणि 1.5 चमचा अंबारी मसाला. 1.5 चमचे इथे मी अंबारी मसाला टाकलेला आहे आणि 1.5 चमचा मी इथे लाल तिखट. याला छान असं परतून घ्यायचं आणि याला थोडंसं आपण पाणी टाकून घ्यायचं आहे, लसणाचं पाणी. याला छान तेल सुटू द्यायचं आहे, थोडं शिजवून घ्यायचं आहे फोडणीला आपल्या. नंतर त्याच्यात आपण डाळ टाकून घेणार आहोत. आणि अशी उकळी फुटलेली आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. इथे बघू शकता. असं छान आपल्या फोडणीला तेल सुटलेलं आहे. मसूरची डाळ अशी छान टाकून घ्यायची आहे. इथे बघू शकता या अशा पद्धतीने. आणि तुम्ही याला घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. इथे मी थोडी पातळच केलेली आहे. इथे बघू शकता. आता याला छान असे 2-3 उकळ्या काढून घ्यायच्या आहे. तर अशी आपली छान मसूरची डाळ तयार होते. आणि ही मसूरची डाळ तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, वरण भातासोबत, खिचडीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीची मसूरची डाळ तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आहे साधारण 1 चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचे पूर्ण भाजीमध्ये. इथे बघू शकता या अशा पद्धतीने